श्रावणाचे दिवस होते. पाऊस थांबला होता. वातावरण स्वच्छ होते. सारा निसर्ग पाचोने मढवल्यासारखा दिसत होता. अशा सुंदर वातावरणात निसर्गाच्या सहवासात काही वेळ घालवावा, पक्षी निरीक्षण करावे, मनाला ताजेतवाने करण्यासाठी मोकळी हवा अंगावर खेळवत एक निसर्ग फेरी मारावी म्हणून मी आणि माझे मित्र, जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे अध्यक्ष, निसर्ग अभ्यासक आणि वन्यजीव छायाचित्रकार यश मस्करे, आम्ही दोघेही पिंपळगाव जोगे धरण परिसरात भटकंतीसाठी बाहेर पडलो. शिवजन्मभूमी जुन्नर तालुका म्हणजे पर्यटनाचा केंद्रबिंदू. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका म्हणून शिवजन्मभूमी जुन्नरची संपूर्ण देशभरात ओळख. अनेक पर्यटन स्थळे आणि निसर्ग संपन्नतेने पर्यटकांना भुरळ घालणारा शिवजन्मभूमी जुन्नर नजर लागावा असाच. आज आम्ही ज्या ठिकाणी निघालो होतो ते ठिकाण म्हणजे मडनेर खोऱ्यातील पिंपळगाव जोगे धरणाचा परिसर. या परिसरात आपल्याला अनेक पर्यटन स्थळे बघता येतात. येथे संग्रामगड किंवा सिंदोळा किल्ला पर्यटकांना खुणावत असतो. शेजारी असणारा पिंपळगाव जोगे धरणाचा विशाल जलसाठा नजरेची पारणे फेडत असतो. धरणाच्या पश्चिमेकडील भिंतीजवळ शिल्पकलेचा उत्तम नमुना असणारे खिरेश्वर येथील नागेश्वराचे महादेव मंदिर आपली वाट बघत वर्षानुवर्ष उभे आहे. मंदिराच्या मागेच काही मिनिटांच्या अंतरावर प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेला काळू वॉटरफॉल आहे. धाडसी आणि रोमांचक अनुभवासाठी वासून बसलेले आडराईचे जंगल सुद्धा येथेच आहे. पुढे हरिश्चंद्रगडाचे प्रसिद्ध ठिकाण आपल्याला साथ घालत असते. धरणाच्या परिसरामध्ये फ्लेमिंगो बघायचे असतील किंवा कृष्णा नदीचे उगमस्थान असणारी टकोरी नळी बघायची असेल तर आपल्यासोबत कुणीतरी माहितगीर वाटाड्या हवाच. आणि धरणाच्या बंधाऱ्यावरून जाताना मोडक्या मंदिराजवळ आम्हाला रामदास पोटे नावाचा एक अनोखा गाईड भेटला. त्या गाईडचे वैशिष्ट्य ऐकल्यानंतर तर मी चकितच झालो. त्याच्या जिद्दीला सलाम करत मी त्याला चित्रबद्ध करू लागलो. आता त्या गाईडचे अनोखेपण काय आहे ते निसर्ग अभ्यासक यश मस्करे यांच्या तोंडून प्रत्यक्ष ऐकूया. मित्रांनो, हा आहे रामदास पोटे. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका जुन्नर घोषित झाला आणि या जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक पावसाळी पर्यटनासाठी या माळशेज घाट परिसरात येत असतात. आणि आम्ही देखील या परिसरातच पक्षी निरीक्षणासाठी आमचे स्नेही उत्तम सदाकाल सर यांच्या समवेत आलो. योगायोगानं या पिंपळगाव धरणाच्या जलाशयाच्या भिंतीवर हा रामदास पोटे आमचा स्नेही हा या ठिकाणी गाईड म्हणून लोकांना सेवा देतोय. पण याचं वैशिष्ट्य असं आहे की हा बोलू शकत नाही, याला ऐकू येत नाही. हा आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मूक पद्धतीने हावभाव करून लोकांना माहिती देतोय. आणि असा हा रामदास पोटे जुन्नरच्या पर्यटनाचा एक दूत म्हणून काम करतोय. निश्चित आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आपल्याला यांचा मोबाईल नंबर देखील आम्ही याच्यावर सरांच्या युट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. निश्चित आपण या परिसरात आलात. रामदासला बोलता येत नाही पण तो अतिशय चांगल्या रीतीनं आपल्याला गाईड म्हणून या ठिकाणी सेवा देईल. रामदासला बोलता येत नाहीये पण तो मोबाईलच्या माध्यमातून आलेल्या पर्यटकांनी काढलेले वेगवेगळे फोटो आपल्याला दाखवतो आणि तो आपल्याला त्यानुसार माहिती देतो आणि त्या फोटोतून तो आपल्याला त्या संबंधित ठिकाणापर्यंत घेऊन जातो. आणि मग आडराई असेल, काळू वॉटरफॉलची वरची बाजू असेल, नागेश्वर मंदिर असेल, वाहतं पाणी असेल, धबधबा असेल, हे सगळं आपल्याला तो या माध्यमातून दाखवत असतो. म्हणजे आपल्याला भाषेची अडचण येणार नाही. जरी तो शब्दातून व्यक्त होत नसेल तरी त्याच्या त्या मोबाईल या आधुनिक साधनाचा उपयोग करून आपल्याला तो वेगवेगळ्या फोटोंच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आलेल्या पर्यटकांचे अनुभव आपल्यापर्यंत तो शेअर करत असतो. आणि त्या पर्यटन स्थळाला भेट देऊन त्या ठिकाणची वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी तो आपल्याला दाखवत असतो. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या खिरेश्वर असेल, नागेश्वर मंदिर असेल,
काळू धबधबा असेल आणि अतिशय प्रसिद्धीच्या झोतावर असलेला जो आडराईचा ट्रेक आहे तो करण्यासाठी आपल्याला तो निश्चित मदत करेल, सहकार्य करेल. निश्चित आपण सगळ्यांनी या रामदासच्या माध्यमातून या परिसराची भटकंती आणि पर्यटनाचा आनंद घ्यावा अशी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. रामदास पोटेचा निरोप घेऊन आम्ही पुढे निघालो. निसर्गाचा मनमुराद सौंदर्य निर्मितीचा आस्वाद घेत आम्ही पुढे जात असतानाच आम्हाला फ्लेमिंगो पक्षी दिसले. मग काय, अतिशय उत्साहाने पक्ष्यांना डिस्टर्ब न करता आम्ही त्यांचे निरीक्षण करू लागलो, त्यांना चित्रित करू लागलो. फ्लेमिंगोंचे निरीक्षण करण्यात वेळ कसा गेला कळलेच नाही. मग समाधानाने तुडुंब भरलेल्या मनाने आम्ही माघारी फिरलो.